नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण तांदळाची भाजी बनवूया। मी सिद्धार्थसाठी थोडीशी तांदळाची भाजी बनवणार आहे। ही पहा मी कशी बनवते। हे चेचलेलं लसूण आपण तेलामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घेऊया। लहान बाळांसाठी पौष्टिक आहे देशी भाजी आहे तांदळाची भाजी, गावाकडची रानातून आणलेली आहे। सिद्धार्थला खूप आवडते तांदळाची भाजी, त्यात आपण आता ही तांदळाची देशी भाजी टाकून घेऊया। त्याला औषधं वगैरे काही मारली जात नाहीत। किराणात उगवून येते ही तांदळाची भाजी, सगळ्यात पौष्टिक आहे। चवीपुरतं मीठ, अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे। आणि मी सिद्धार्थपुरती थोडीशी बनवलेली आहे। चला तर आपण आता ज्वारीची भाकरी बनवू सिद्धार्थसाठी गरम गरम। तांदळाची भाजी आणि ज्वारीची भाकरी सिद्धार्थसाठी। जाडसर अशी भाकरी केलेली आहे सिद्धार्थसाठी, मऊ सुद्धा राहते जाड भाकरी केल्यानंतर।